पॅरिसमध्ये दोन अशी टॉवर्स आहेत ज्यांची एकमेकांमध्ये जबरदस्त स्पर्धा लागलेली आहे. ही स्पर्धा उंचीची आहे, कलात्मकतेची आहे. पॅरिसचं दृश्य सगळ्यात चांगलं कुठून दिसतं याची आहे. अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल त्यातलं एक आहे आयफेल टॉवर आणि दुसरं आहे मोपार्नास टॉवर. आयफेल टॉवर फ्रान्सचा ऐतिहासिक वारसा जपतं, तर मोपार्नास मॉडर्न पॅरिसची ओळख सांगणारं स्काय स्क्रॅपर आहे. या दोन्ही टॉवरच्या फॅन मध्येही प्रचंड स्पर्धा लागलेली असते. याविषयी गमतीने एक गोष्ट सांगितली जाते. मोपार्नास टॉवरचा फॅन असलेला माणूस आयफेल टॉवरवर उभा राहून म्हणतो, थँक्स गॉड मला इथून आयफेल टॉवर दिसत नाहीये. आणि आयफेल टॉवरचा फॅन मोपार्नासवर उभा राहून म्हणतो, थँक्स गॉड मला इथून मोपार्नास दिसत नाहीये. चला माझ्यासोबत आज या दोन्ही टॉवरची कंपॅरिझन करत आपण भटकंती करूया. नमस्कार मित्रांनो, मी संतोष कोल्हे आणि तुम्ही पाहताय जेथे जातो तेथे. मित्रांनो, पॅरिसच्या भटकंतीतला हा माझा शेवटचा एपिसोड आहे आणि नंतर पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे माहिती आहे? इथे. ही जागा नेमकी कोणती आहे आणि मी कोणत्या परिसरात हिंडतोय हे तुम्हाला काही गेस करता येत आहे का? गेस करता येत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी वाट पाहतोय. पण चला त्याआधी आपण पॅरिसमध्ये हिंडून येऊयात. मी स्वतः खरं तर या दोन्ही टॉवरचा फॅन नाहीये, पण पॅरिसमध्ये फिरायला आणि हिंडायला येणाऱ्या पर्यटकांचा आयफेल टॉवर म्हणजे जीव की प्राण. सगळ्यात आधी लोक इथं फिरायला येतात. पण पॅरिसमध्ये बघण्यासारख्या इतक्या गोष्टी आहेत ना की माझ्या मुलानं नीलनं जेव्हा माझी पॅरिसची व्हिजिट प्लॅन केली तेव्हा अगदी शेवटच्या दिवशी हे दोन्ही टॉवर बघण्याचा प्लॅन आखला होता. आधी मी जातोय मोपार्नास टॉवर बघायला. मोपार्नास स्टेशन मधून मी बाहेर पडलो आणि पायऱ्या चढत असतानाच टॉवरची ही उंच राक्षसी इमारत समोर येऊन धडकली. इतिहास आणि कलात्मकतेचा वारसा जपणाऱ्या पॅरिस शहरात मध्येच उपटलेल्या सुळक्यासारखी ही उंच काचेची 210 मीटर उंचीची आणि 59 मजल्याची भव्य इमारत खरंच ही क्षणभर राक्षसी वाटते. 1960च्या दशकात काही जणांच्या डोक्यात पॅरिसला मॉडर्न बनवायचा प्लॅन आला. त्यातून हा टॉवर तयार झाला. अनेकांनी या टॉवरलाही सुरुवातीला विरोध केला. क्लासिक आर्किटेक्चर जपणाऱ्या पॅरिसमध्ये ही अगली बिल्डिंग लोकांना अजिबात आवडली नाही आणि अर्थातच त्यानंतर पॅरिसमध्ये अशा उंच स्काय स्क्रॅपर बिल्डिंग बांधण्यावर बॅन आला. या सगळ्याची माहिती घेत मी टॉवरच्या पोटात शिरायला सुरुवात केली. टॉवरच्या उंच मनोऱ्यावर जाण्यासाठी भरपूर पैसे देऊन तिकीट काढावं लागतं. मोपार्नास सिक्युरिटी चेकपाशी तिकीट दाखवून मी इमारतीमध्ये शिरलो. आतमध्ये शिरल्यानंतर सगळं वातावरण एखाद्या 5 स्टार हॉटेल सारखं किंवा कॉर्पोरेट ऑफिस सारखं. या टॉवरवर जाण्यासाठी 56व्या मजल्यापर्यंत लिफ्ट आहे आणि ही लिफ्ट इतकी वेगवान आहे की 38 सेकंदात त्या लिफ्टनं मला 56व्या मजल्यावर पोहोचवलं. इथून पॅरिसचा नेमका व्ह्यू कसा नजरेला पडेल याच्याविषयीची प्रचंड उत्सुकता होती. मी काही सेकंदातच पॅरिस मधल्या या सगळ्यात उंच इमारतीच्या मनोऱ्यावर पोहोचलो होतो. या संपूर्ण इमारतीला इथे वर 360 डिग्रीमध्ये आपल्याला वळसा घालता येतो. त्यासाठी एक कॉरिडॉर बनवला इथे. टोकाशी असलेल्या काचेच्या खिडकीजवळ जाऊन पॅरिस शहराचा टॉप अँगल आपल्याला टिपता येतो. शहरामधले चौक, आकर्षक इमारती, रस्त्यावरून हलत असलेलं ट्रॅफिक हे दृश्य पाहून मन अचंबित होतं. कॉरिडॉरच्या खाली लावलेल्या फरशांवर कोणत्या खिडकीमधून पॅरिस मधली कोणती इमारत टॉप अँगलनं आपल्याला पाहता येणार आहे हे बाण दाखवत पेंट केलं होतं. त्यामुळे आपण पॅरिसचा नेमका कोणत्या भागवरून पाहतो आहोत याचा अंदाज आपल्याला येतो. अर्थात यामुळे मला फोटो आणि व्हिडिओ काढणंही सोपं गेलं. संपूर्ण पॅरिसचा 360 डिग्री व्ह्यू तर आपल्याला दिसतोच, परंतु मुख्य म्हणजे आयफेल टॉवर, नोत्र डेम कॅथेड्रल आणि लुव्र म्युझियमही इथून वरून आपल्याला पाहता येतं. संध्याकाळचे 8:15 वाजले होते. पॅरिसच्या क्षितिजावर सूर्य मावळायला सुरुवात झाली होती. उंचावरून दिसणारा पॅरिस शहराचा परीघ मनात साठवत मी आणखीन एक मजला चढून वर असलेल्या ऑब्झर्वेशन डेकच्या दिशेने निघालो. कारण या ऑब्झर्वेशन डेकवरून सूर्यास्त अप्रतिम दिसतो आणि मुख्य म्हणजे आयफेल टॉवरचा अतिशय सुंदर नजारा आपल्याला इथून पाहता येतो.
सूर्यास्त आणि आयफेल टॉवर कुठून नेमका चांगला दिसेल ती जागा पर्यटक आधीच येऊन पकडून ठेवत असतात. हळूहळू सूर्यास्ताला जात होता. खाली दिसणाऱ्या इमारतींमधले आणि रस्त्यावरच्या गाड्यांचे दिवे लकाकायला सुरुवात झाली होती. लांबून दिसणाऱ्या आयफेल टॉवरवरचा अगदी सगळ्यात वर लावलेला दिवा 360 डिग्री मध्ये फिरत राहतो. या दृश्यानेही मला खिळवून ठेवलं. आयफेल टॉवरवरचे सगळे पिवळे दिवे ऑन झाले आणि टेरेसवरच्या गर्दीतून असे उद्गार येऊ लागले. माझ्यासाठी हा क्षण अतिशय आनंदाचा क्षण बनला. या काचेच्या खिडकीपाशी आणखीन बराच वेळ मला उभं राहायचं होतं. त्यामुळे क्षणभर विश्रांतीसाठी म्हणून मी मध्यभागी ठेवलेल्या काही खुर्च्यांमध्ये जाऊन बसलो. समोरच दोन छोटी मुलं खूप छान पद्धतीनं उन्हाळत बागडत खेळत होती. आई वडील निर्धास्तपणे कुठेतरी उभं राहून आयफेल टॉवरचा नजारा बघत होते. हल्लीच्या नव्या फॅशन नुसार आय लव्ह पॅरिस असा एक सेल्फी पॉइंट इथे बनवण्यात आला आहे. इथून आयफेल टॉवर पर्यंत पटकन पोहोचायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पॅरिस मेट्रो लाईन नंबर 6 मोपार्नास पासून बीर हकीम पर्यंत जावं लागतं. साधारण 15 ते 20 मिनिटात मी पोहोचलो होतो. फ्रान्सची शान, प्रेमाचं प्रतीक आणि अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा अद्भुत नमुना म्हणून आयफेल टॉवरकडे बघितलं जातं. आणि या आयफेल टॉवरचा इतिहासही तितकाच इंटरेस्टिंग आहे. फ्रेंच राज्यक्रांतीला 100 वर्ष पूर्ण झाली. त्याच्या स्मरणार्थ हा लोखंडी महाकाय मनोरा 1889 साली सीन नदीच्या किनाऱ्यावर उभारला गेला. गुस्ताव आयफेल या इंजिनियरनं हा उभारला म्हणून त्याचंच नाव या टॉवरला. 1890च्या दशकात पॅरिसमधल्या अनेक लोकांनी या टॉवरला विरोध केला. काही आर्टिस्ट लोकांनी तर याची व्यंगचित्रही काढली. लोखंडी राक्षस म्हणून या टॉवरला हिणवलं. पण पुढे हाच आयफेल टॉवर पॅरिसची शान बनला, पॅरिसची ओळख बनला. पॅरिस शहराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही जर उभं राहिलं ना तरी आपल्याला आयफेल टॉवर दिसतोच. सीन नदीतून क्रूज वरून जेव्हा मी सफर करत होतो तेव्हाही मला आयफेल टॉवर दिसला होता. पॅरिस ऑब्झर्वेटरीच्या टेकडीवर मी जेव्हा फिरायला गेलो होतो तिथूनही आयफेल टॉवर दिसतच होता. मोपार्नास टॉवर 59 मजल्याचा तर हा आयफेल टॉवर 81 मजल्याचा. मोपार्नासची उंची 210 मीटर तर आयफेल टॉवरची उंची 330 मीटर. ही दोन्ही टॉवर आकाशाला सगळ्यात आधी कोण जाऊन भिडतं याची स्पर्धा लागल्यासारखे आपल्याला भासतात. हा आयफेल टॉवर उभारण्यासाठी 18,000पेक्षा जास्त लोखंडी बीम वापरण्यात आलेले आहेत आणि या टॉवरचं वजन आहे 10,000 टन. आयफेल टॉवरकडे औद्योगिक क्रांती आणि फ्रेंच वसाहतवादानंतर आलेल्या समृद्धीचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं, तर मोपार्नासकडे नव उदारमतवादानंतर आलेल्या आर्थिक सुबत्तेचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. आयफेल टॉवरला पॅरिस कम्यूनच्या उठावाची आणि क्रांतीची पार्श्वभूमी आहे, तर मोपार्नासला 1968 साली फ्रान्समध्ये झालेल्या मे 68 या सिव्हिल अनरेस्टची पार्श्वभूमी आहे. थोडक्यात काय तर जगात होणाऱ्या आर्थिक बदलांच्या आठवणी या टॉवर्सच्या रूपात फ्रान्समधल्या जनतेनं जपल्या आहेत. मला आयफेल टॉवरचा सगळ्यात भारी व्ह्यू पाहायचा होता, त्यामुळे मी ट्रोकॅडेरो कडून आयफेल टॉवरच्या दिशेने निघालो. इथून पिवळ्या धम्म दिव्यांनी पेटलेला आयफेल टॉवर खूप छान दिसत होता. शिवाय समोर लॉन आहे, तिथे क्षणभरासाठी विसावताही येतं. या सगळ्या परिसरात वेगवेगळे ग्रुप्स, त्यांचं नाचणं, गाणं, बजावणं असे सगळेजण एन्जॉय करताना आपल्याला दिसतात. वर्षभरात जवळजवळ 70 लाख पर्यटक या आयफेल टॉवरला व्हिजिट करतात आणि या आयफेल टॉवरच्या समोर ऐतिहासिक फोटो काढून घेतला जातो. या टॉवरचे 3 मजले आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर रेस्टॉरंट्स आणि एक्झिबिशन सेंटर आहे, तर तिसऱ्या मजल्यावरून संपूर्ण पॅरिस शहराचं अप्रतिम दृश्य आपल्याला दिसतं. लिफ्टनेही आपल्याला टॉवरवर जाता येतं आणि दुसरा ऑप्शन म्हणजे पायऱ्या चढूनही तुम्ही जाऊ शकता. पण तुम्हाला एक गंमत माहित आहे का? भरधाव वेगानं कधी वारं सुटलं ना तर हा टॉवर थोडासा हलतो आणि जर उन्हाळ्यामध्ये पॅरिसचं तापमान वाढलं ना तर या टॉवरची उंची 15 सेंटीमीटरनं वाढते. हे सगळं ऐकून आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? परंतु तरीही हा टॉवर सुरक्षित राहतो, धोकादायक ठरत नाही, कारण त्याची उभारणीच तशी केलेली आहे. ही सगळी इंजिनिअरिंगची कमाल आहे. हा संपूर्ण टॉवर उभा करायला 2 वर्ष लागली होती आणि मुख्य म्हणजे दर 7 वर्षांनी या टॉवरची रंगरंगोटी केली जाते.
त्यामुळे या टॉवरमध्ये वापरलेलं जे लोखंड आहे ना ते गंजत नाही. आयफेल टॉवरचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे 19व्या शतकातल्या वैज्ञानिक प्रगतीला पाठिंबा देणाऱ्या 72 फ्रेंच शास्त्रज्ञ, अभियंते आणि गणितज्ञांची आडनावं आयफेल टॉवरवर कोरलेली आहेत. टॉवरच्या पायथ्याशी चारही बाजूंनी ही नावं कोरलेली आहेत. आणि आता पुन्हा येत्या वर्षभरामध्ये जेव्हा आयफेल टॉवर परत रंगवला जाणार आहे तेव्हा त्यात 70 महिला संशोधकांची नावं ऍड केली जाणार आहेत. अगदी मनापासून सांगायचं झालं ना तर हा आयफेल टॉवर बघायला रात्री यायला पाहिजे, कारण हजारो पिवळ्या दिव्यांनी हा आयफेल टॉवर उजळलेला असतो आणि दर तासानंतर हा 5 मिनिटासाठी चमचमतो, लुकलुकतो असा. या क्षणाची मीही वाट बघत बसलो आणि या वाट बघण्याचं चीज झालं. टॉवर चमकायला लागला आणि उपस्थित पर्यटकांमध्ये आनंदाची एक लहर उमटली. शिट्ट्या, टाळ्या आणि वाद्यांनी वातावरण दुमदुमून गेलं. पर्यटकांचा उधाणलेला हा उत्साह संपता संपत नाही. आज हे आयफेल टॉवर प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. अनेक जोडपी इथे येऊन आपल्या प्रेमाची कबुली देतात. जगातल्या अनेक चित्रपटांमध्ये आयफेल टॉवर आपल्याला दिसतो. रोमांस, साहस आणि सौंदर्याचं प्रतीक म्हणून या टॉवरकडे बघितलं जातं. म्हणजे एखाद्या चित्रपटात जर आपल्याला पॅरिस दाखवायचं असेल तर त्यात या आयफेल टॉवरचा शॉट असलाच पाहिजे, नाहीतर तो सिनेमा अपूर्णच राहतो. पॅरिस मधल्या या दोन्ही टॉवरची म्हणजे आयफेल टॉवरची आणि मोपार्नास टॉवरची कायम लोक तुलना करत असतात. या दोन्ही टॉवरमध्ये जरी स्पर्धा असली ना तरी मी असं म्हणेन की आयफेल टॉवरच मला स्वतःला जास्त आवडला. पॅरिस मधला हा माझा शेवटचा दिवस होता. आयुष्यातला हा ऐतिहासिक क्षण अनुभवत, जगत आणि कॅमेरामध्ये कॅप्चर करत मी आयफेल टॉवरचा निरोप घेतला आणि अर्थात पॅरिसचाही. मित्रांनो, जर तुम्ही कधी पॅरिसला आलात ना तर हे दोन्ही टॉवर बघा असं मी तुम्हाला सुचवेन. मेट्रोनं गेलं तर या दोन्ही टॉवर मधलं अंतर साधारण 15 ते 20 मिनिटाचं आहे. आणि हो, दोन्ही टॉवरचा नीट अनुभव घ्यायचा असेल तर दोन्ही ठिकाणी कमीत कमी 3 ते 4 तास घालवायला हवेत असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. आयफेल टॉवर जर बघायचा असेल तर तो मात्र रात्रीच बघा असं मी सांगेन, आणि मोपार्नास टॉवर संध्याकाळी. दोन्ही ठिकाणी तिकीट आहेत, प्रवेश शुल्क आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी साधारण 18 ते 20 युरो आपल्याला मोजावे लागतात. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही दोन्ही टॉवरची भटकंती? आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही टॉवर पैकी कोणता टॉवर तुम्हाला जास्त आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पॅरिसचे आणखीन काही एपिसोड मी माझ्या या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही एपिसोड नक्की जाऊन बघा. आणि हो, पुढच्या भागांमध्ये ना मी काही थरारक अनुभव तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. हे दृश्य कुठलं आहे हे तुम्हाला सांगता येतंय का? कमेंट करून मला नक्की कळवा. अर्थातच पुढच्या भागामध्ये हे कोडं उलगडणार आहेच, त्यामुळे माझे पुढचे एपिसोडही तुम्ही नक्की पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जेथे जातो तेथे. थँक्यू.